नमस्कार, आपल्या दिनदिन मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठरवलेली धुळे नंदुरबार जिल्हा प्राथमिक शिक्षक शिक्षेतर सेवकांची सहकारी पतसंस्था मर्यादित देवपूर धुळ्याची सन 2022-25 साठी निवडणुका होऊन आज नवनिर्वाचित चेअरमन व व्हाईस चेअरमन यांचे एकमताने निवडणूक अधिकारी तथा जिल्हा उपनिवेशक श्री मनोज चौधरी व सहाय्यक अमोल इंडे यांनी चेअरमन म्हणून श्री सुरेश रतन जाधव तर व्हाईस चेअरमन म्हणून किशोर आनंदराव शिंदे यांची निवड जाहीर करण्यात आली. यावेळी संचालक मंडळ प्रमोद जाधव, उदय कुमार वळवी, अमोल पाटील, विजय बोरसे, राकेश चौधरी, जितेंद्र बनसाडे, मोहन सूळ, प्रभाकर उगले, गणेश चव्हाण, सौ गायत्री पाटील हे सर्व संचालक उपस्थित होते. पतसंस्थेची 6वी पंचवार्षिक निवडणूक होती. उत्तर महाराष्ट्रात अग्रगणी आहे. सभासदांच्या सहकार्यानेच पतसंस्था गोडधोड करीत आहे. कर्मचारी वर्ग व संचालक यांच्याही मोलाचे सहकार्य असल्यानेच पतसंस्था प्रगतीपथावर आहे असे संस्थेचे गटनेते दत्तात्रय आनंद शिंदे यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी सर्व संचालक मंडळ, मॅनेजर, कर्मचारी निवडीच्या वेळी उपस्थित होते. या धुळे नंदुरबार जिल्ह्यातील माध्यमिक प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर सेवकांच्या पतसंस्थेमध्ये आमचे गटनेते आदरणीय दत्ताजी शिंदे सर गटनेते असून लोक खुर्चीसाठी भांडतात, खुर्चीसाठी झगडतात, खुर्चीसाठी लढाया करतात, पण आमचे आदरणीय दादा दत्ताजी शिंदे हे स्वतःकडे संस्था, स्वतः गटनेता असून आपल्याकडे सर्व काही असल्यावरती ते दुसऱ्यासाठी ते खुर्ची अर्पण करतात हा त्यांचा एवढा मनाचा मोठेपणा आहे. खरंच मी एक सर्वसामान्य शिक्षक, माझा कोणा वशेला नाही, माझं कुठे काही नाही, माझं कार्य आणि माझ्या कर्तृत्वामुळे दादांनी मला हे चेअरमन पद दिलेलं आहे आणि दादांच्या विश्वासाला आम्ही शेवटपर्यंत सर्व संचालक मंडळ कधीही तडा जाऊ देणार नाही. त्यांच्या मार्गदर्शनाकडे आम्ही ही संस्था चांगल्या भरभराटीला आणि नावरूपास आणू एवढी मी चेअरमन म्हणून ग्वाही देतो. धन्यवाद. शिक्षक शिक्षकेतर सेवकांच्या सहकारी पतसंस्थेची ही 6वी पंचवार्षिक निवडणूक होती. या पतपेढीचं वैशिष्ट्य असं की उत्तर महाराष्ट्रामध्ये अग्रगण्य अशी ही संस्था आहे. तर या संस्थेची ही 6वी पंचवार्षिक निवडणूक ही बिनविरोध झालेली आहे. म्हणजे ही परंपरा आहे. अगदी सभासद एक म्हणजे सभासद आजपर्यंत सभासदांच्या सहकार्यामुळेच हे सर्व या ठिकाणी शक्य झालेलं आहे. आणि कर्मचारी वर्ग, संचालक बंधू, भगिनी यांचं पण मोलाचं सहकार्य ठिकाणी लाभतं. सुरुवातीला 100 सभासदांमधून सुरू झालेली संस्था आज या संस्थेचे सभासद संख्या जवळपास 2500 सभासद संख्या आहे. सुरुवातीला 10,000 जामिनकी आणि 2,000 प्रासंगिक कर्ज वाटप केलं जात होतं. आज 15,00,000 रुपये जामिनकी, 1,00,000 रुपये विशेष आणि 60,000 रुपये प्रासंगिक कर्ज या ठिकाणी सभासदांच्या आर्थिक गरजा पुरवण्यासाठी आम्ही या ठिकाणी पुरवतोय संस्थेच्या माध्यमातून. आणि सुरुवातीला 21% व्याजदर होतं, आज 9% व्याजदर आहे. 9% हे संस्थेने केलेलं आहे. आणि सभासदांची नियमित जे कर्ज परतफेड आहे त्या कर्ज परतफेडीमुळे हे शक्य झालेलं आहे. तसंच सर्व संचालकांचं वेळोवेळी असलेलं या ठिकाणी योगदान, त्या ठिकाणी सहकार्य, कर्मचाऱ्यांची मेहनत याच्यामुळे या संस्थेचा लौकिक झालेला आहे. भविष्यासाठी काही प्लॅनिंग आहे? भविष्यासाठी आज आमच्या संस्थेच्या स्वतः 3 ठिकाणी इमारती आहेत. एक धुळे, नंतर दुसरी शहादाला भव्य इमारत अशीच आहे आणि शिरपूरला आहे. तर भविष्यामध्ये स्वतःचं या ठिकाणी ऍसेट वाढण्यासाठी स्वतःची इमारत त्या ठिकाणी करण्याचा नंदुरबार जिल्ह्यामध्ये नंदुरबारमध्ये करण्याचा आमचा मनोदय आहे. तसंच सभासदांना अजून याच्यापेक्षा जास्त सेवा कशा पुरवता येतील. आता आम्ही सभासदांसाठी आरोग्य सेवा पुरवलेली आहे. म्हणजे जर सभासदाला दुर्धर आधाराने ग्रस्त असेल, त्यात किडनी, बायपास आणि कॅन्सर सारख्या, तर संस्थेकडनं 25,000 न परतफेडीचं कर्ज त्या ठिकाणी त्यांना देऊ करतो. तसंच मुलीचं लग्न असेल तर मुलीच्या लग्नाला कन्यादान म्हणून 5,000 रुपयाची मदत त्या ठिकाणी संस्थेकडनं केली जाते. त्याचबरोबर सभासद जर नैसर्गिक मृत्यू पावला तर त्याला आम्ही 2,15,000 रुपये त्या ठिकाणी संस्थेमार्फत देतो. आणि ऍक्सिडेंटली जर काही दुर्घटना घडली तर 15,15,000 रुपये त्या ठिकाणी आम्ही म्हणजे ऍक्सिडेंटच्या माध्यमातून, विम्याच्या माध्यमातून त्याला पुरवण्यात येतो. तसंच मागत्या क्षणी कर्ज पुरवण्याची सुव्यवस्था या ठिकाणी संस्थेची एक परंपरा आहे. आणि आजपर्यंत सर्व लोक म्हणजे सर्वांचं सहकार्य अतिशय मोलाचं या ठिकाणी प्राप्त होत आहे. तर नाव काय? दत्तात्रय आनंद शिंदे. आजच्या बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत